तर मित्रांनो, तुम्ही पाहताय भावेडोम तांबेवाडी, इकडे भात कापणी झालेली आहे आणि आता आपण जात आहोत खूप वर्षापूर्वीचे वीर आहे जे आम्ही आमच्या इकडे त्याला आड असं बोलतात, ते पाच पांडवांनी बांधलेले आहे वीर असे बोलतात, ते आपण बघणार आहोत आज, तर व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, पाहताय तुम्ही आपण आता चाललो आहोत त्या विहिरीकडे, खूप वर्षापूर्वीची विहीर आहे ती, जिथे आमच्या आता इथे आमच्या ह्या गावात भावेडम गावात 7 पिढ्या झाल्या. आम्ही मूळचे चिपळूणचे, चिपळूण तामणगाव ह्या गावातले आम्ही, आणि आता 8वी पिढी चालू आहे. आपण आता ती विहीर पाहणार आहोत, खूप वर्षापूर्वीची विहीर आहे, म्हणजे आमचे पिढीला पण माहीत नाही आणि मागच्या पिढीला पण माहीत नाही, बोलतात की 5 पांडवांनी बांधलेले वीर असे बोलतात. तर पाहूया आपण ते दगड आणि ते बांधकाम केलेले. तर मित्रांनो, आपण चाललो आहोत आडावरती भावेडून तांबेवाडी गाव, तालुका जिल्हा रत्नागिरी, 12 वर्षापूर्वीची वीर आहे. आता आपण पाहणार आहोत, पाणी पण थंड असतं इथे, कायमस्वरूपी वीज पाणी असतं आणि एक एक विहिरीचा दगड जो आहे तो आताच्या पिढीला हातात उचलणार पण नाही एवढा जो दगड आहे, आणि अतिशय सुंदर प्रकारे ते बांधकाम झालेलं आहे. भात कापणी झाले पण आता गवत भरपूर आहे, पाहता येता गवत कापणी झालेले नाही अजून, त्यामुळे आता रस्ता वाट गावत नाही, वाट शोधताना थोडा प्रॉब्लेम होतो. खूप दिवसापूर्वी व्हिडिओ टाकू बोललो होतो, पण आज तो टाइम भेटला मला व्हिडिओ टाकायला. असंच आमच्या माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा, लाईक करत राहा, कॉमेंटमध्ये सांगा कसा व्हिडिओ, थोडी माहिती दिलात तरी सुद्धा चालेल. तर मित्रांनो, गवत भरपूरच आहे, त्यामध्ये वाट गावत नाही आणि मला कसं जुना आहे मी, त्यामुळे मला वाट समजते. तर आपण जाऊया वाट काढत या गवतातून, गवत खूप मोठं आहे आणि आता हा पर्या लागला आहे, पाहताय आता पाणी नाही याच्यामध्ये, पावसात पाणी भरपूर असतं यामध्ये, पर्यामध्ये खूप पाणी असतं. हा पाहताय तुम्ही पर्या, आणि इथेच 5 मिनिटाच्या अंतरावरती विहीर आहे. तर आपण आलो आहोत, मित्रांनो आपण आलो आहोत आडावरती आणि तुम्ही पाहताय हा मोठा आड आहे आमचा, वीर बोलतात आड असं बोलतात आमच्याकडे. तर जाऊया आपण पुढून, चप्पल काढावे लागते. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय हीच ती आडाची बाव, इसवी सन पूर्वीची, म्हणजे खूप वर्ष झाली आणि कोणाला माहीत नाही म्हणजे कुणी बांधली काय बांधली. तर आम्ही वयस्कर माणसांना विचारलं तर बोलतात की हे नाही, 5 पांडवांनी बांधलेली वीर आहे. तर आपण मी एकटा असल्यामुळे विहिरीच्या आतमध्ये तर जाऊ शकत नाही, वरून आपण पाहतो जाऊया पहा पायऱ्या.
पूर्ण चिऱ्याचं बांधकाम आहे, त्यामध्ये सिमेंट वालू काहीही नाही. गवत असल्यामुळे तर मित्रांनो तुम्ही पाहता ही आमची आडाची वीर इसवी सन पूर्वीची पाच पांडवांनी बांधली असे बोलतात आमच्या इकडे. तर आमची आता आठवी पिढी आहे. तर आम्ही मूळचे चिपळूणचे तामणगावचे आणि खूप दिवसापूर्वी बोललो तो व्हिडिओ करूया आणि आज मला टाईम भेटला व्हिडिओ करायला. आपण आता आलो आहोत आडावरती. इथे ह्याचे पाणी थंड असतं, भरपूर खूप थंड असतं, प्यायला छान लागतं पाणी आणि वर्षभर हे पाणी असतंच असतं. पाहताय तुम्ही बांधकाम, हे बांधकाम आतून सर्व दगडे आहेत, दगडीचं बांधकाम आहे आणि खाली पाणी आहे. हे पाहताय तुम्ही चिरे, बघा हे चिरे आताच्या पिढीला तर झेपण्यातले नाही आहे. हे एका रात्रीत वीर बांधलेली आहे असे आमचे वयस्कर आजोबा आहेत ते बोलतात. आणि आता खाली गेलो असतो पण नाही, मला तेवढं हे होत नाही, जरा डेंजर आहे आणि भीतीसुद्धा वाटते एकटा असल्यामुळे. पातेरा भरपूर आहे, आपण इथूनच पाहूया. तर मित्रांनो माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच सपोर्ट देत राहा मला. आणि कॉमेंटमध्ये सांगा कसा व्हिडिओ वाटला तो. भावाडून तांबेवळी रत्नागिरी माझ्या चॅनल प्रमोद तांबे 546 या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ कोण भेटूया घेऊन भेटूया आपण. आणि मी एकटाच आलो इकडे आता व्हिडिओ करायला, आज घरी असल्यामुळे. हे पाहताय तुम्ही झाडं आणि विहिरीवरती खूप गवत झाल्यामुळे गवत खूप आहे. या पायऱ्या आहेत तुम्ही पाहताय मित्रांनो. तर मित्रांनो हे पाहताय तुम्ही बाहेर, हे गुरांना पाणी पिण्यासाठी हे असे म्हणजे बांधकाम तेव्हावेळीच केलेलं आहे. म्हणजे कुणी बाहेरून गुरं आली ना तर पाणी प्यायला होईल त्यांना, यासाठी हे बांधकाम दगडातच कोरलेलं आहे. हे तुम्ही पाहताय पूर्ण दगडी बांधकाम केलेलं आहे. आणि आता आपण बाहेरच्या साईडून फिरूया. किती राऊंड एक दोन तीन चार पाच सहा, बाहेरून तर सहा थर दिसतात आहेत. तर मित्रांनो तुम्ही पाहता हा पहा, हा किती हाईटचा दोन हाताचा दगड आहे. आत्ताच्या पिढीला झेपण्यातलं नाही, मला तर झेपणार नाही दगड. तुम्ही पाहताय आपण बाहेरच्या साईडला आपण फिरत आहोत विहिरीच्या. त्याचं पाणी थंडच असतं आणि पाणी प्यायला पण छान आहे, टेस्टच आलं काय. आपण बाहेरच्या साईडून फिरलो आता.